तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे 𝐓𝐄𝐋𝐄। मित्रांनो, थंबनेल तर बघितलाच असेल, एकदम जबरदस्तमध्ये झालेला आहे। अशा प्रकारेचा भीम जयंतीचा बॅनर कसा बनवायचा आहे तेच मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे। त्यामुळे या व्हिडिओ पूर्ण मित्रांनो, आणि बॅनर बनवण्यासाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियलला एक प्रकारेचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पासवर्ड हा बोलून सांगितलेला आहे मित्रांनो, एवढाही स्किप करू नका। पासवर्ड कुठेही येऊ शकते, त्यामुळे व्हिडिओ एवढाही स्किप करू नका। व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा। आणि फ्रीमध्ये मटेरियल डाउनलोड करण्यासाठी आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा। टेलिग्राम चॅनलचा लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथनं आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा। आणि अगोदर व्हिडिओ जे काय सोडलो मी त्याचा मटेरियल दिलेला आहे तेही डाउनलोड करून घ्या। आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती। आणि व्हिडिओ लाईक केला नसेल तर आत्ताच लाईक करा। नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे ते मला नक्की कमेंट करून कळवा मित्रांनो, मी त्या टॉपिकवरती नक्की व्हिडिओ बनवेल। चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया विना टाईम।
मित्रांनो पासवर्ड आहे 9208.